एअर इंडियाला जागतिक दर्जाची विमानसेवा करण्यासाठी प्रयत्न सुरू आहेत यासाठी यामध्ये अनेक बदल करण्याची गरज आहे विमानांच्या मार्गात बदल मालकी तसंच कार्यपद्धतीमध्ये बदल करण्याची गरज आहे ते प्रयत्न सध्या सुरू आहेत अशी माहिती नागरी हवाई वाहतूक मंत्री जयंत सिन्हा यांनी पुण्यात पत्रकार परिषदेत दिली सध्या देशात पंच्याहत्तर विमानतळे आहेत ते दोनशे विमानतळ बांधण्यात येणार आहेत यामध्ये पुण्यातील काही शहरांचा समावेश आहे लोहगाव विमानतळ तीन टप्प्यात विकसित करण्यात येणार आहे नवीन टर्मिनल उभारणे नवीन पार्किंग सेवा आणि कार्गो सेवा उभारण्यात येणार आहे पुरंदर विमानतळ हा जागतिक दर्जाचा विमानतळ तयार करायचा आहे त्यामुळे तो बांधून वापरात येण्यास वेळ लागेल हा विमानतळ बांधताना सार्वजनिक वाहतूक सेवेचा सा विचार होणं गरजेचे आहे असं सिन्हा म्हणाले पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सर्वसामान्य व्यक्तीला विमानातून कमी दरात प्रवास करता यावा यासाठी उडान नावाची योजना सुरू केली असून या माध्यमातून राज्यातील तीन नंबरच्या शहरे एकमेकास जोडली जाणार असून रेल्वेच्या दरात विमान सेवेचं तिकीट नागरिकांना मिळणार आहे ही सेवा लवकरच महाराष्ट्रातही सुरू होणार असून त्याचे काम हे प्रगतीपथावर आहे पुरंदर विमानतळ हे पुण्याचे नक्कीच गती देईल त्यामुळे तिथल्या नागरिकांनी सहकार्य करावे याबद्दलचा जो लाभ तिथल्या शेतकऱ्यांना दिला जाणार आहे यामध्ये राज्य सरकार नक्कीच योग्य ती भूमिका घेईल असंही जयंत सिन्हा यांनी यावेळी सांगितले फ्रीपोर्ट डिव्हलपमेंट इज कन्सर्न इट इज डिमांड इट इज डिमांड इज द लोकल ऑर Uh, if they come to us and say these are the requirements that we have for the airport uh, then uh, you know we are uh, largely able to meet those needs because uh, luckily our airports themselves are, are commercially very very, uh, बल एंडल फंडल टू इन्वेस्ट क्विकली वेन एवर दुनि लास्ट क्वेश्चन जिसके लिए आज के समय टेक्निकली और uh, बिल्डिंग डिजाइन वगैरह के लिए बहुत सारे आज साइंटिफिक uh, तरीके बन चुके हैं तो उसमें तो काफी जल्द काम हो सकता है लेकिन साथ साथ जो पूरे क्षेत्रीय विकास की जो जरूरत है रीजनल डेवलपमेंट की जरूरत है कि पुणे शहर के साथ कनेक्टिविटी किस प्रकार से होगी लोग आएंगे जाएंगे पब्लिक ट्रांसपोर्टेशन के साथ किस तरीके से फिर वहाँ जो पूरा क्षेत्र है उसका किस तरीके से डेवलपमेंट होगा जोनिंग किस तरह की होगी कार्गो कॉम्प्लेक्सेस कहाँ आएंगे कमर्शियल कंस्ट्रक्शन कहाँ हो पाएगा रेजिडेंशियल कंस्ट्रक्शन कहाँ हो पाएगा एजुकेशनल इंस्टीट्यूशंस कहाँ आ पाएंगे ये पूरा जो एरिया है इसकी सही तरीके से प्लानिंग करनी पड़ेगी और विशेष रूप से मैं एक बार फिर आपको ध्यान दिलाऊंगा कि कनेक्टिविटी इसके साथ जो मामला जुड़ा हुआ है वो बहुत ही अहम है इस पर लंबी चर्चा चली है शिरोले साहब के साथ और योगेश जी के साथ क्योंकि हम लोगों को म्यूनिसपल काउंसिल पुणे एम के साथ और पूरे जो डिस्ट्रिक्ट अथॉरिटीज़ वगैरह हैं उन सब के साथ हम लोगों को कोऑर्डिनेशन करके ये हम लोग को तैयार करना पड़ेगा अगर कनेक्टिविटी सही नहीं रहेगी तो कई और हमारे ऐसे एयरपोर्ट हैं जहाँ ठीक से प्लानिंग नहीं हुई है मेट्रो नहीं गया है लाइट लाइट रेल वगैरह नहीं गया है और लोगों को फिर बहुत तकलीफ हुई है तो इसलिए हम लोगों को आज इस सब की प्लानिंग अच्छी तरीके से कर लेनी चाहिए जिसमें कि आगे के समय और किसी भी शहर का अगर हम लोग इतिहास देखें तो 50 साल में 100 साल में ही एयरपोर्ट बनता है